तर मराठ्यांना सरसकट कुणबी दाखले देण्याविरोधात ओबीसींचे नेते हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत. सरसकट कुणबी दाखले देण्याविरोधात दिवाळीनंतर रस्त्यावर लढाई सुरू करण्याचा इशारा ओबीसी नेत्यांनी दिला आहे. त्याचबरोबर याविरोधात कोर्टातही जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. और एक बात है की जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा. मी आपल्या मार्फत मैं पूरे देश के ओबीसी के नेताओं को मैं आह्वान करता हूँ कि महाराष्ट्र का ओबीसी का आरक्षण, महाराष्ट्र का ओबीसी खतरे में है. हमें आपकी मदद की जरूरत है. आप हमें सहायता कीजिए. आप भी हमारे सहायता के लिए आपको यहाँ आना पड़ेगा. महाराष्ट्र में हिंगोलीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तेजस्वी यादवना सुद्धा आम्ही बोलवणार आहोत. आज भुजबळ साहेबांनी आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही मंत्रिमंडळात राहून तुम्ही संघर्ष करायचा आहे. आम्ही बाहेर संघर्ष करू. कुठल्याही प्रकारे राजीनामा वगैरे देऊन बाहेर पडायचं नाही ही विनंती आम्ही भुजबळ साहेबांना केलेली आहे. आणि आता हा जो संघर्ष जो आहे हा आमचा आमच्या हक्काचं आरक्षण जे आहे त्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी सगळे महाराष्ट्रातले ओबीसी भटके मुक्त जे आहे ते आता या ठिकाणी इथून पुढे रस्त्यावरची लढाई आम्ही सुरू करत आहोत.